गुळाची गोडी त्याला तिळाची जोडी, गुळाची गोडी त्याला तिळाची जोडी, नात्याचा गंध त्याला स्नेहाचा बंध. तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. कसं वाटलं? मस्त. माझं नाव घेतल्यान माका पण बरा वाटला आणि माझ्याकडनं पण तुमका मकर संक्रांतीचे, किंक्रांतीचे, भोगीचे सगळ्याची शुभेच्छा. पहिली भोगी, नंतर मकर संक्रांत आणि उद्या किंक्रात. तिन्ही. आणि आपली तयारी कशाची चालू आहे? आपली आता हळदी कुंकूची. जानेवारी महिनो इलो की हळदी कुंकूची तयारी. म्हणजे आपले 8.5 ठेवणीतले ते काढून इस्त्री बिस्त्री करून ठेवायचे की त्या लोक आमंत्रणा देतली त्यांच्याकडे जावचा हळदी कुंकूकडे. आणि हळदी कुंकाक नाही म्हणायचं नाही, अडचण असात तर ठीक असा, पण हळदी कुंकूक जावचा. पहिले आपले साडे वेगवेगळे साडे प्रत्येकीकडे दाखवचे असतात, ठेवणीतले असतात, घडी मोडूक होई तसे काढायचे आणि ती तयारी. दुसरी तयारी आपण आणायचा वाण सामान, त्याच्याबरोबर तिळाच्या सगळा सामान, आपण काय वाण देतलो ता सामान. परत ठरवून ठेवायचा किती जणांका बोलवायचा, किती वाण आणायचा, कसा आणायचा आणि ता आणूचा असत तर कोणाकडे जायचा. वाण आणूक आपण बाजारात तर जाऊच वया, बरोबर का नाही. पण सध्याची कोविडची परिस्थिती अशी असा की बिचारे गोरगरीब जे दुकानदार असत, नंतर गोरगरीब जे रस्त्यावर बसून आपलं धंदो करतात, त्यांची परिस्थिती खूप बिकट आहे. रोज सणासुदीचो सण असता आणि मोको असता. या सणासुदीच्या वेळेकच त्यांना 4 पैसे कमवची. ज्यांचा हातावर पोट आहे ना त्यांना तर नक्की आपण अशा वेळेत मदत करायची. मी तर सुरुवातीक डिसेंबराक ना कॅलेंडर पण मी दुकानातून आणणे नाही. कोण गरीब रस्त्यावर अपंग घेऊन बसताना पुस्तका वगैरे त्याच्याकडनं कॅलेंडर जाऊ दे, त्याकाच 5 रुपये काय ते मिळान दे, म्हणून मी कॅलेंडराची सुरुवात पण तशीच करतोय. तुमका पटला तर करा, तर बाबा आपापल्याची मर्जी. तसाच करतो. जे गोरगरीब त्यांका आता फुलावाल्यांका फुला गजरे हेच महिनो असता, मार्गशीर्ष आणि हो महिनो, त्यांका ते आपले गावतात पैसे, ते आपण कशा ख्या करा, आपल्याकडनं काय आपण विकत घ्यायचे. म्हणून भाव करायचो नाही, भाव न करता आपण घेऊन यायचा. आपल्या स्वखुशीने देवचा आणा वाण महालक्ष्मीका किंवा सुवासिनींका कुवाऱ्या पोरींका तर वाण आणते वेळी आपण भाव नाही करायचो. ते म्हणतील त्या किमतीत आणायचा. एकदमच जास्त सांगत असतील तर करा हा, कारण परब चिकटत. चला आता पुढे जाऊया. आता आपण हळदी ही झाली तयारी. म्हणजे कशी की हा बाबा तुम्ही वाण सामान आणलास, त्याच्यावर आपल्या तिळाचा बिळाचा सगळा घेऊन येलास, गुळ तीळ, ती लिस्ट आधी करून ठेवायची. कोणा कुठल्या मैत्रिणींका, शेजार पाजाऱ्यांका, नातेवाईकांका कोणाक बोलूचा ती लिस्ट काढून ठेवायची. आणि त्याच्यापेक्षा जास्तीचा वाण आणून ठेवायचा. बरोबर. म्हणजे गोंधळ नाही उडत आणि आपली मग धावपळ नाही होत. धावपळ झाली ते दमाक होतला, मग हळदी कुंकू लक्षात राहता वर्षभर. त्याच्यापेक्षा आरामात लिस्ट काढून ठेवू आणि जास्तीची वाणं आणून ठेवायची. आणि अशी वाणं वाटायची की आपल्या उपयोग घरात पण झालो ना तरी चालत, अशी वाणं आणायची. ठेवून पडतात आपली भांडी कुंडी, ती वाणं आणायची नाही. तुमका जशी आर्थिक परिस्थिती आहात, जसं वापराक येत रोजच्या स्वयंपाकात कशात, ती वाणं वाटायची. पण चाय पावडर पण वाटत, चाय पावडर, साखर, अगरबत्ते, ती पुढे आम्ही सांगतो. पण पहिली 5 वाणं ठरलेली असतात. नव्या नवरीचो जेव्हा सुगड पुस्तक ववसो होता, आमच्याकडे नाही ती पद्धत, नाही तर आम्ही नक्की दाखवलं असं. त्याबद्दल आम्ही सॉरी बोलतो. आमच्याकडे सुगड नाही पुजणत, आमच्याकडे असता ती पद्धत तुमका दाखवली. सुगड नाही पुजणत आणि ती पद्धत माहिती नाही आणि उगाच आपण सांगा त्यापेक्षा आम्ही नाही, आमका माहिती नाही म्हणून आम्ही नाही केलं. पण हळदी कुंकू आमच्या सासून आमका जसा दाखवल्या तसं आम्ही करतो. पहिली 5 वाणं असतात ती महत्वाची. पहिल्या वर्षी उलटतात हळदी कुंकू. हे बघा, असा हळदी कुंकूचा भांडा असता. ह्याच्यामध्ये काय काय असतं असा ही परिस्थिती आहे. पण असा एका भांड्यात ठेवायचं हळद आणि एका भांड्यात कुंकू, आणि त्यात 2 चमचे ठेवायचे. पहिल्याची बायका काय करायची, कागदाचे तुकडे करून ठेवायचे. मग ते 2 कागदा घ्यायचे, प्रत्येक जण यायचे, बसलेली असायची नवीन नवरी, तिका हळद कुंकू लावायचे. मग ते आपल्या हातीनच हळद कुंकू, ते का म्हणतात हळद कुंकू लुटणं. ह्याच्यावरनं माझं 2 नंबर दीड इतको हसलो होतो, काय लुटत का. पण ती मजा गेलेली आणि वर्षभर आमका चिडयत पण होते, काय हळदी कुंकू लुटतात. मग त्याच्यानंतर आता काय इले असे करंडे येतात चांगले फॅशनेबल, असे मस्त मस्त स्टीलचे येतात, असं गोलवालो येतात, कोयरी येतात. आता असे फॅशनेबल येऊक लागले प्लॅस्टिकचे, त्याच्यावर मस्त असे कुंदन लावलेले, हिरे लावलेले असे करंडे येतात. त्याच्यातून पण मग ती बायका काय करतात, आता कागदा घेणत नाही, ह्या खोलतात, ह्याच्यात उपासतात, हळद कुंकू आणि लुटतात. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी हिरवे बांगडे.
आता हे हिरवे बांगडे तर प्रत्येकीचं माप नसतं, पण आपण असे 2-3 गाळ्याचे असे मिक्स बांगडे घेऊन यायचे, जशी आपली मैत्रीण असतात. म्हणजे आता जाडी असतात तर तिका जास्तीचो गाळो लागत, ते 1 डझन आणायचे. बारीक असतील माझ्यासारखी त्यांका ते 2 गाळो, ते 1 डझन आणायचे. असे मिक्स आणायचे आणि जशी जशी येत तसे तसे ह्याचे 2-2 काय 4-4 तुमका देवचे होत तसे बांधून ठेवायचे धाग्यान आणि ते तसे द्यायचे. ह्या दुसरा वाण झाला. तिसरा वाण फणी. ह्या फणे आणायचे, हे फणे द्यायचे. आणि चौथा वाण रुमाल नाही, आरसो देतात. असे आरसे गावतात, ते आरसे द्यायचे. छोटे छोटे आरसे गावतात, ते द्यायचे. त्याच्यानंतर 5वा वाण असता रुमाल. रुमाल नाही दिलास तर काय काय लोक काय करतात, आपलं नारळ घेतात. नारळ फोडायचो, अर्धा वळा त्या येणाऱ्या सुवासनीक द्यायचा आणि अर्धा वळा आपण घरात वापरायचा. अशी पद्धत आहे. म्हणजे पूर्ण नारळ कोणाकोणाक नाही परवडायचो, मग ती लोक अर्धा वळा. आणि आता काय करतात, नवीन फॅशन म्हणजे सुक्या खोबऱ्याची वाटी वाटायचे. एकदम मस्त 2 किलो सुक्या खोबरा वाटला की झाले 15 सवासणी द्यात फिनिश. पहिली 5 वर्ष तर हळदी कुंकूचा वाण देऊ आहे, त्याच्यानंतर तुमका नको असतात 5 वर्षानंतर करूची नसात तर तुम्ही नारळ वाटून सांगता करायची. म्हणजे आपल्या हळदी कुंकूची सांगता होता. म्हणजे त्याच्यानंतर तुम्ही घातलास नाही घालूचा नसता, पण नारळ श्रीफळ देऊन हळदी कुंकू समाप्त करतात. अशी पद्धत आहे. पण जे का आवडीनुसार आता चालू ठेवायचं हो. आपल्या घरात 4 बायकांची पाय लागतात, आपले नातेवाईक येतात आणि आपल्याला पण नटून मुरडूक रवाचा असता ना, ती तयारी. ही थोडक्यात माहिती झाली. तरी आम्ही लय मोठा लय बोललो. पण काय हळदी कुंकू बायका यायच्या आधी 1 तास आधी आपण आपला नटूचा वगैरे काहीतरी सुरुवात करायची. 7चं टायमिंग देतो तर 6 वाजता आपण तयारीक लागायचा. वेळ लागता. बायका रेंगाळ्यात बसतात आणि त्यांना तात्काळ ठेवणं पण बरा नाही. आपण आपली तयारी करून ठेवायची. त्यांना काय खाऊक द्यायचा असतात किंवा दुकानातून आणूचा असतात, ता आणून ठेवा, ता ठेवा, प्लेटी ठेवा तयार. सगळा असा तयार ठेवलास की गेले की आपले हळदी कुंकू चांगला मनापासून. आणि आपल्याला बोलूक वेळ पण गावता. बाय कशी अस, काय झाला, कसा काय. बायकांका काय वेळूक विषय नको बोलूचो. गॉसिप तर थोडा बहुत होयात का नाही. बिल्डिंग मध्ये काय चालला, नातेवाईकाच्या घरी काय झाला, इकडचा तिकडचा थोडा बहुत गजाली. दुसरे गजाली म्हणजे कोणाक पोरगो झालो, कोणाक पोरगी झाली, यंदा काय झाला, हे पण गजाली. हो, सगळे गजाली गाववाल्यांचे, सोयऱ्यांचे, सगळे गजाली आपण हळदी कुंकू समज. आणि हळदी कुंकूची वाहना ना भरपूर असतात. तुमच्या स्वइच्छेने काही देवा. कधीमध्ये मकर संक्रांत म्हणतात मुलांवर इलेली. मकर संक्रांत कशावर येतात ती बघतात. मग ती काय सवासणीनी 7 बायकांका साखर वाटायची. मग पाव किलो किती असे पुढे बांधायचे, ते वाटायचे. त्याच्यानंतर गुळाचे ढेपी इलेले पाव किलोचे, ते वाटायचे. साबण इलेले, मसाल्याची पाकिटा, फालुद्याची पाकिटा, फालुद्या. तुळशीचा रोप वाटतील ना, अति उत्तम. खरंच घरात मस्त. दारात तुळस हवी. आणि सवासणीचाच वाण दिला असा भरलेला येता. आणि त्याने आपला पर्यावरण पण व्यवस्थित राहता. 1 तीर में 2 निशाने. तुळशीचा वाण वाटायचा, अगरबत्तीचे पुढे वाटायचे. आता भरीसभर काय इला सांगू तुमका, या 2 वर्षात मास्क वापरूचे. सॅनिटायझर मास्क वाटतात आता. मस्त असे साडीच्या किनारीचे शिवतात आणि ते वाटतात. बायका काय मॅचिंग साडीवर मॅचिंग मास्क. मग आता कोविडची सिच्युएशन आहे ना, तर त्याका साजेसो असो काय ते म्हणतात वाण तर दिलाच पाहिजे. म्हणून सॅनिटायझर, मास्क. त्याच्यानंतर तुमका अजून काय सुचतात देऊ शकतात, त्याच्यामध्ये आमचं काही एक म्हणणं नाही. पण मॉडर्न जमान्यामध्ये मॉडर्न गोष्टी तर वाण सामानामध्ये येऊ कसं, वाण सामान म्हणताय, हळदी कुंकूचा वाण देऊ कच वया. मॉडर्न जमान्यामध्ये हळदी कुंकूचा वाण आणि करायचा हळदी कुंकू बरा वाटतं जरा. आणि हळदी कुंकूच्या आदल्या दिवशी तुमची तयारी करू होई ती वेगळी असता. 4-5 दिवसाच्या अगोदरची तयारी वेगळी असता. वहिनी आता तुम्ही सांगा 4-5 दिवसापासून तुम्ही काय सुरू करता? आम्ही आधी वाण सामान भरल्यानंतर ते लाडू बनवून ठेवले. कारण की त्या आम्ही काय विकत आणत नाही. मग ते 4 दिवस आधी बनवलेले चालतात. आणि तुम्ही सवासणींका काय देवचा असात तर त्या पण नियोजन करून, म्हणजे आता आपले भाकरवडी असू दे, आपली कोथिंबीर वडी किंवा ढोकळो म्हणा किंवा मेंदू वडे, इडली, असा जर हलको फुलको जर खात असतील तर तो पहिल्याची लोक मसाले दूध
नाही तर आपला डिमांड मधून आणला कोल्ड ड्रिंक केला पुढे झाला आणि त्याच्याबरोबर वेफर. वेफर या हळदी कुंकूचा असायचा. असा द्यावा, जाऊ दे, आपल्या घरात कधी ना कधी येतात पाहुणे, येल्यावर आपण पाहुणचार करतो तसं सवासणीचो पण करायचो, पण ती लक्ष्मी स्वरूपा असा समजून. मग फुलं आणा, गुलाबा आणा किंवा गजरे आणा, आपल्या मनात स्व इच्छेन काय द्यायचा तसा आणायचा आणि तिका अगदी खुश करून पाठवायचा. बरोबर. आणि तुमका आदल्या दिवशी तयारी करूची असता, फुला वेणी वगैरे आणि असतात ना? डेकोरेशन पण करायचा. घरात पाहुणे येणार, चादरी बदलायचे, उशीची कवरा बदलायची, तोरण लावायचा, रांगोळी रांगोळी काढायची काढायची, दरवाजात. स्वच्छता साफसफाई करायची, ती आदल्या दिवशीची एक दिवस आधीची तयारी. आणि नंतर असं हे ताट सजवून ठेवूया, वाण ज्याच्यामध्ये वाण ठेवचा त्याचा एक ताट, आणि नंतर तीळ आणि तिळाचे लाडू असे 2 वेगवेगळे असं करून ठेवूया. याची रेसिपी आत्ताच आपल्या परब किचनवर असा, ती लिंक खाली देतो, नक्की बघा. आणि त्याच्यावर इथे फुलं पण असतील, या फुलं किंवा गजरो तो आता हा, फुलं आम्ही असतात. ठेवत नाही पण इथे ठेवूया. आणि त्याच्यामध्ये अस्टरची फुलाची जुडी गावता, गुलाबाची जुडी गावतात. माझा नवरा आदल्या दिवशी विचारतलो काय आणूचा, मग मी सांगतलंय दादरला उतरा आणि फुलांची एक जुडी घेऊन यावा. मग ते गुलाबाची असं दे की अस्टरची फुलं घेऊन पण येतं. extra जास्तीची आणू आहे. कारण हो, पोरं येतात त्या ना जोडीमध्ये बायकांबरोबर. 50 असतात. गुलाबाचे आणलास तर 50 असतात. आपल्याकडे तेवढे बायका काही येणार नाही, 25-30. पण आता बायकांबरोबर पोरं येतात ह्या ना. हा कोरोनाच्या काळात काय आला, जास्त येत नाही. पहिल्याची सगळी यायची धावून. म्हणजे घरात जर आमंत्रण दिलं तर सासू यायची, सून यायची, सुनेबरोबर सुनेचा चेडू असा, ताई यायचा. मग ती तीन असे देवचा लागायचा आणि द्यायचा. जाऊ दे, आपल्याकडे इली आहेत ना, आपल्या घरात पाय लागले आहेत ना, मग चांगला. वडिलांची माया आईची कुशी, वडिलांची माया आईची कुशी, श्रीकांतरावांचे नाव घेते हळदी कुंकुवाच्या दिवशी. त्याच दिवशी मी घेतल्या. वा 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 वा, मस्त मस्त घेतलं नाव. हा, आता आता मी घेतय. हळदी कुंकूच्या दिवशी असतो सुगडाचा मान, हळदी कुंकूच्या दिवशी असतो सुगडाचा मान, शांतारावरावांचं नाव घेते सगळ्यांचा ठेवून मान. अरे वा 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 वा. अशा प्रकारे तुमका आम्ही सांगले की उद्या जर आमच्या घरी हळदी कुंकू आम्ही योजला असताला तर आज आम्ही काय तयारी करतलो, 6 दिवसापूर्वी आम्ही काय तयारी करतलो ह्याची थोडक्यात तुमका माहिती दिली. थोडक्यात काय चांगलीच मोठी दिलं. आता तुम्ही ती बघा आनंदाने. आणि सांगतोय नावा पण पाठ करा की त्या हळदी कुंकूचोच एक सण असता की त्या दिवशी बायकांका नावा घेऊक लावतात. आणि तुमच्या ठेवणीतले साडी जसे वहिनीने सांगले, साडी दागिने मुलांचे कपडे मस्त पैकी तयार करून मुरडान कोरोना गेलो बाजू, मस्त हळदी कुंकू एन्जॉय करून घ्या. आणि असाच आमचा व्हिडिओ आवडला तर परब किचन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर हा, सांगा. आणि तुम्ही पण आमका आठवण करून द्यावा की ह्या वाण रवला, ता वाण रवला. चालत आमच्याशी कमेंट मध्ये असं संवाद साधत राहा.